प्राध्यापक स्टार्ट झाला शिवले म्हणजे काल सबंद दीस आणि रातचे 11 जायसर आम्ही मंजुना केल्या जे फोटो घातले ते आणि आता शिवलच्यान सुरू केला चर्ची कडल्यान सुरू केला आणि आता बामणवाड्याचे जे फोंडे पडल्या तितके त्या वाड्यांचे पॅच वर्क आम्ही सुरू केल्ले आसा आणि आता रोखडेच आम्ही सोमारा आम्ही आसगांवचो हॉटमिक्स करता आणि मंगळार आम्ही शिवोली मान्नाचो हॉटमिक्स करपाक घेतले ह्या म्हयन्या भितर आणि नोव्हेंबराचे 15 तारीख मेरेन सगळे हॉटमिक्स जातले मान्ना आणि आसगांव करून त्या दृश्टीन आम्ही काम चालू केल्लें आसा आणि बेगीनूच म्हणजे नोव्हेंबर सोंपता पर्यंत सगळे रूट चकाचक मेळटले.